गुड आफ्टरनून फ्रेंड्स, मी शिवानी पाटील UPSC मराठीमध्ये आपलं स्वागत आहे। UPSC प्रिलिम्स 2021 टार्गेट करून एन्व्हायरमेंट अँड इकॉलॉजी बुक बाय शंकर मराठी माध्यमातून आपण ही लेक्चर सिरीज सुरू केलेली आहे। UPSC मेन्ससाठी मराठी मीडियममधून जे स्टडी करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही लेक्चर सिरीज खूप अशी युजफुल आहे। UPSC प्रिलिम्स मेन्सच नाही तर MPSC राज्यसेवा प्रिलिम्ससाठी ही लेक्चर सिरीज खूप महत्त्वाची आहे। तर चला तर मग आपण जास्त वेळ न घेता आपले लेक्चर सुरू करूया। आजचा चॅप्टर आहे इंडियन बायोडायव्हर्सिटी। यामध्ये आपण भारतातील जे जैवविविधता वितरण आहे त्याची माहिती बघणार आहोत। यामध्ये इंडियन जिओग्राफिकल क्लासिफिकेशन, फना डायव्हर्सिटी, फ्लोरा डायव्हर्सिटी आणि इंडियन वाईल्ड लाईफची माहिती घेणार आहोत। तर इंडियन बायोडायव्हर्सिटी डायव्हर्स लँडस्केप्स म्हणजेच भारतातील जे जैवविविधता वितरण आहे त्याची माहिती आपण इथे बघणार आहोत। जैवभूगोल ही वनस्पती आणि प्राणी यांच्या भौगोलिक वितरणाशी संबंधित असणारी एक ज्ञानशाखा आहे। जगातील वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये आढळणारे जीवसमुदाय अनेक अर्थांपासून परस्परांपासून भिन्न झालेले आहेत आणि जैवभूगोल हा या शाखेच्या दोन उपशाखा देखील पडतात। त्यातील पहिली आहे वनस्पती भूगोल आणि सेकंड आहे प्राणी भूगोल। तर वनस्पती भूगोलमध्ये वनस्पतीची उत्पत्ती, वितरण आणि पर्यावरणाशी असणाऱ्या परस्पर संबंधांचा अभ्यास केला जातो आणि प्राणी भूगोलमध्ये प्राण्यांचे स्थलांतर आणि वनस्पती वितरणाशी संबंधित असणारी ही शाखा आहे। तर जगातील 17 महाविविधता केंद्रापैकी भारताचा प्रमुख 10 जैवविविधता विभाग आहेत। यातील पहिला आहे ट्रान्स हिमालयन विभाग। तर याची आपण माहिती बघूयात। एकूण 10 जे काही भौगोलिक विभाग आहेत त्याची इन डिटेल माहिती आपण येथे बघणार आहोत। तर पहिला आहे ट्रान्स हिमालयन विभाग। तर भारताचा सर्वात उत्तरेकडील भाग या विभागात येतो। या विभागात पर्वतीय प्रदेशांबरोबरच पर्वतांभोवताली असणाऱ्या प्रदेशांचा देखील समावेश होत असतो। तर याची नेमकी वैशिष्ट्ये कोणती आहेत तर अनियमित वनस्पती वितरण आणि या प्रदेशात दर्जेदार लोकर उत्पादित करणाऱ्या मेंढ्या देखील आढळतात। जगातील दर्जेदार बकऱ्या मुबलक संख्येत या विभागात आढळतात। तसेच हिमचित्ता हा वैशिष्ट्यपूर्ण प्राणी देखील येथे अधिवास करत असतो आणि या विभागाच्या पश्चिमेकडील प्रदेशात माळढोक पक्षी देखील आढळतो। तर दुसरा आहे हिमालयन विभाग। तर भारतातील विपुल जैवविविधता असणाऱ्या पर्वतीय प्रदेशांपैकी हिमालय हा एक आहे आणि अनेक राष्ट्रीय उद्यानेही याच विभागात वसलेली आहेत। तर हिमालय हा अनेक जैवभौगोलिक विभागांच्या सीमांवर वसलेला असल्यामुळेच तेथील जैवविविधता ही विपुल प्रमाणात असल्याची आपल्याला आढळून येते। त्यानंतर थर्ड आहे वाळवंट विभाग। हे परिक्षेत्र राजस्थान या राज्यात आहे आणि यामध्ये प्रामुख्याने थारच्या वाळवंटाचा समावेश होत असतो। तर वाऱ्यामुळे मातीच्या होणाऱ्या धुपीच्या अभ्यासासाठी देखील ही एक उत्तम केंद्र आहेत असं देखील मानलं जातं। त्यानंतर आहे निमशुष्क विभाग। तर हे परिक्षेत्र राजस्थानमध्ये सुरू होऊन पंजाब आणि हरियाणा या राज्यांमध्ये देखील विस्तारलेले आहे। भूजल व भूजल पातळी अत्यंत कमी असणाऱ्या प्रदेशात शुष्क प्रदेशीय वनस्पती सापडतात आणि या प्रदेशात आढळणारे प्राणी जीवन ही अत्यल्प आणि विशिष्ट असे आहे। ऑक्रिड, बांबू आणि इतर काही वनस्पतींच्या प्रजाती ही मर्यादित प्रमाणात येथे आढळतात। ओके, त्यानंतर आहे पश्चिम घाट। तर भारतातील द्वीपकल्पाच्या पश्चिम भागात स्थित असणारा हा पर्वतीय प्रदेश जैवविविधतेने संपन्न आहे। महाराष्ट्राच्या कोकण विभागापासून केरळच्या पश्चिम भागापर्यंत म्हणजेच मलबार किनारपट्टीपासून हे परिक्षेत्र विस्तारलेले आहे। प्राणी आणि वनस्पतींच्या असंख्य प्रजाती या प्रदेशात सापडतात। लागवडीखाली असणाऱ्या केळी, आंबा, संत्री, काळी मिरी इत्यादींसारख्या असणाऱ्या वनस्पतींच्या वन्य उपप्रजाती देखील या प्रदेशात आढळत असतात। ओके, त्यानंतर दख्खनचे पठार। तर दक्षिण भारतात मुख्य भूभाग असणाऱ्या या प्रदेशात वनस्पती आणि प्राण्यांच्या विविध प्रजाती आढळतात। मात्र काही प्रदेशात निमशुष्क वृक्ष वनस्पती देखील आहेत। पाऊस हा मुख्यतः मान्सून वाऱ्यापासून मिळत असल्याने घनदाट जंगले मर्यादित आहेत आणि दख्खनचे पठार हे मध्य प्रदेश, महाराष्ट्र, ओडिसा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ या राज्यात पसरलेले आहे। त्यानंतरची जे 4 प्रदेश आहेत ते आहेत गंगेची मैदानी विभाग, ईशान्य भारत विभाग, किनारपट्टी विभाग आणि भारतीय किनाऱ्याजवळ असणारी बेटे। तर ही जी काही 4 विभाग आहेत त्याची इन डिटेल माहिती आपण पुढच्या पार्टमध्ये बघणार आहोत। त्यानंतर बघूयात IUCN ची तांबडी यादी म्हणजेच रेड लिस्ट।
इंटरनॅशनल युनियन फॉर कॉन्झर्वेशन ऑफ नेचर्स म्हणजेच IUCN या निसर्ग संवर्धनासाठी कार्यरत असणाऱ्या जागतिक संघटनेने 1963 मध्ये ही यादी पहिल्यांदाच प्रसिद्ध केलेली होती. तर वन्यजीवन प्रजातींच्या संवर्धनासाठी होत असलेल्या जागतिक प्रयत्नांची स्थिती व यशापयश ही यादी दर्शवित असते. तर विविध देशांमधील वन्यजीव प्रजाती नामशेष होण्याच्या धोका पातळीचे मूल्यांकन या यादीमध्ये केले जातेच. IUCN ने निश्चित केलेल्या काही निकषांवर हे मूल्यांकन आधारलेले आहे. ओके, तर इंटरनॅशनल युनियन फॉर कॉन्झर्वेशन ऑफ नेचर ही जी एक संस्था आहे ती निसर्ग संवर्धनासाठी कार्यरत असणारी ही एक संस्था आहे. तर या संस्थेने जागतिक संघटनेने 1963 मध्ये रेड लिस्ट ही यादी पहिल्यांदाच प्रसिद्ध केलेली होती. वन्यजीव प्रजातींच्या संवर्धनासाठी होत असलेल्या जागतिक प्रयत्नांची स्थिती या यादीमध्ये दर्शवली जाते. तर विविध देशांमधील वन्यजीव प्रजाती नामशेष होण्याच्या धोका पातळीचे मूल्यांकन या यादीमध्ये केले जाते. तसेच IUCN ने निश्चित केलेल्या काही निकषांच्या मूल्यांवर हे मूल्यांकन आधारलेले आहे. त्यानंतर गुलाबी पृष्ठे, तर ही एक संकटग्रस्त प्रजाती आहे. त्यानंतर ही हरित पृष्ठे, तर पूर्वी संकटग्रस्त असणाऱ्या परंतु संवर्धनाच्या प्रयत्नांमुळे या धोक्यांमधून बाहेर पडलेल्या प्रजाती दुर्दैवाने दिवसेंदिवस गुलाबी पृष्ठाची संख्या सतत वाढत आहे. संख्येने अत्यंत कमी असणारी हरित पृष्ठे दुबळे आणि अपुऱ्या संवर्धन उपाययोजनांसोबतच हे दर्शवत असते. यानंतर जो आपला मेन पॉइंट आहे तो आहे जे भारतातील धोकाग्रस्त बनलेले प्राणी आहेत त्यांच्याविषयी. तर भारत हा एक अत्यंत जैवविविधता संपन्न असा देश आहे. भारत हा जगातील 17 महाविविधता केंद्रापैकी एक आहे. त्याचबरोबर भारतामध्ये 4 जैवविविधता हॉटस्पॉट देखील वसलेले आहेत. भारतातील अनेक प्रजाती धोकाग्रस्त बनल्या असून त्यांचा समावेश IUCNच्या रेड लिस्टमध्ये करण्यात आलेला आहे. आणि यापैकी ज्या काही प्रमुख प्रजाती आहेत त्या कोणत्या कोणत्या इथे बघूयात. तर इथे वन्य प्राणी संवर्धन स्थिती व त्याची वैशिष्ट्य आणि त्याचं वितरण कशा प्रकारे केलेलं आहे ते आपण बघणार आहोत. त्यामधलं पहिलं आहे सेंडर लोरिस. तर याचे संवर्धन स्थिती व वैशिष्ट्य कोणते कोणते आहेत. तर रात्री कार्यरत असणारे प्राणी म्हणून यांची ओळख आहे. 1925 पूर्वी मोठ्या संख्येने हे उपलब्ध होते. मात्र डोळ्यांच्या रोगांवरील उपचारासाठी मोठ्या प्रमाणावर या प्राण्यांची हत्या झाल्याने ही जी प्रजाती आहे ती धोकाग्रस्त बनलेली आहे. याचं वितरण कोठे कोठे आहे. तर भारताचा दक्षिण भाग म्हणजेच तमिळनाडू, केरळ, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये हे प्राणी मुख्यतः आढळतात. त्यानंतर स्लोरोलिस, तर रात्री कार्यरत असणारा हा प्राणी आहे. ईशान्य भारत, पूर्व बांगलादेश व म्यानमारमधील ब्रह्मपुत्रा नदीच्या दक्षिणेकडील उष्णकटिबंधीय वर्षावनांमध्ये हे प्राणी मुख्यतः आढळतात. त्यानंतर वन्य गाढव, अन्नाबाबत निष्काळजी असल्याने त्यांना रंचात निष्काळजी राजा असे देखील म्हटले जाते. त्यानंतर कच्छच्या आखात आणि गुजरातमध्ये याचे प्रमुख वितरण होत असते. त्यानंतर आहे हुलॉक गिबन, तर भारतात सापडणारे एकमेव वानर असा उल्लेख याचा केला जातो. या वानराला शेपटीचा अभाव असतो. त्यानंतर हाताची लांबी, पायाची लांबी दुपटीपेक्षा जास्त असते. चीन, उत्तर म्यानमार व बांगलादेश, आसाम, मेघालय व मिझोराम या प्रदेशामध्ये हा प्राणी आढळतो. त्यानंतरचा प्राणी आहे सोनेरी माकड. या माकडाचा रंग सोनेरी असतो त्यामुळे त्याला सोनेरी माकड असे नाव पडलेले आहे. त्यानंतर याचा चेहरा असतो पूर्ण सोनेरी आकाराचं हे वानर असतं, पण याचा जो काही चेहरा असतो तो काळा असतो. मानस वन्यजीव अभयारण्य व आसाममध्ये या माकडाची मुख्यतः प्रजाती होत असते. त्यानंतर आहे काळे निलगिरी माकड, तर 5-15 माकडांच्या कल्पाने हे राहत असतात. त्यानंतर नर माकड हा या कल्पाचा प्रमुख असतो. या माकडाचे मांस अनेक रोग बरे करत असण्याचा समज असल्याने याची सर्वात जास्त प्रमाणात शिकार झालेली आहे. त्यामुळे सर्वात जास्त प्रमाणात शिकार होणारे माकड म्हणून देखील याचा उल्लेख केला जातो. याचे मुख्यतः वितरण जे आहे ते कन्याकुमारीपर्यंत पश्चिम घाट, निलगिरी, अन्नामलाई आणि आसपासच्या डोंगर रांगांमध्ये याचं वितरण होत असतं. त्यानंतर सिंहपुच्छ माकड, तर शेपटीवर सिंहाप्रमाणे केसांचा पुंजका असल्याने त्याला सिंहपुच्छ माकड असे नाव पडलेले आहे. त्यानंतर त्याची त्वचा व मांस औषधी असल्याचा समज असल्याने याची मोठ्या प्रमाणात शिकार झालेली आहे. त्यामुळे ही प्रजाती धोकाग्रस्त प्रजातीमध्ये आलेली आहे. तर नर माकड विशिष्ट कोहिव हा आवाज करत असतो.
तर याचं वितरण जे आहे तर म्हणजेच कोणत्या कोणत्या राज्यांमध्ये हे माकड पाहावयास मिळते, तर तमिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश, निलगिरी पर्वतरांगा, पेरियार, जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान येथे माकड मुख्यतः पाहावयास मिळत असतं. त्यानंतर हनुमान माकड हे कमी धोकाग्रस्त अशी प्रजाती आहे. ही माकडे भारतात जवळपास सर्वत्रच आढळतात. बांधवडगड राष्ट्रीय उद्यान व सारिस्का व्याघ्र राखीव क्षेत्रात सहजपणे ही दृष्टीस देखील पडत असतात. त्यानंतर रेड पांडा, तर दुर्मिळातला दुर्मिळ प्राणी म्हणून याचा उल्लेख केला जातो आणि हा एक जोडीने राहणारा प्राणी आहे. रात्री कार्यरत असणारे व झाडांवर राहणारे हे प्राणी आहेत आणि अस्वल प्रवर्गातील हे प्राणी आहेत. याचं मुख्यतः वितरण नेपाळपासून म्यानमारपर्यंतचा हिमालय पर्वत म्हणजेच ईशान्य हिमालयमध्ये होत असतो. उत्तर म्यानमार व दक्षिण चीनमध्ये देखील याचं वितरण आहे. त्यानंतर 1500 ते 3500 मीटर उंचीपर्यंतच्या समशीतोष्ण वनांमध्ये देखील यांचा वावर असतो. त्यानंतर आहे आशियाई सिंह, तर 1900 मध्येच या प्राण्यांच्या संरक्षित प्राणी म्हणून देखील घोषित करण्यात आलेले आहे आणि हे प्राणी मुख्यतः गीरच्या अभयारण्यामध्ये आढळतात. त्यानंतर हिमचित्ता, तर कातडीवरचे जे फर असतात त्याच्या तस्करीसाठी या प्राण्याची मोठ्या प्रमाणामध्ये मागणी असल्यामुळे याची शिकार झालेली आहे आणि हे प्राणी धोकाग्रस्त प्राण्यांमध्ये याची लिस्ट आहे. काश्मीर ते भूतानपर्यंतच्या हिमालयामध्ये हे प्राणी मुख्यतः आढळून येतात. तसेच दचिगम वन्यजीव अभयारण्य जम्मू काश्मीरमध्ये स्थित आहे, त्या वनामध्ये देखील यांचा आढळ असलेला वावर मुख्यतः असतो. त्यानंतर क्लाउडेड चित्ता, तर शरीरावर ढगांसारखे मोठे ठिपके असतात, हे याचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. आसाम, भूतान, सिक्कीम, म्यानमार व दक्षिण चीनमध्ये यांचा मुख्यतः वावर असतो. त्यानंतर हिमालयीन काळे अस्वल, छातीवर व्ही आकाराच्या पिवळ्या व पांढऱ्या रंगाचे चिन्ह या अस्वलावर असते. काश्मीर, आसाम व हिमालयमध्ये हे प्राणी मुख्यतः आढळतात. त्यानंतर आहे एकशिंगी गेंडे, तर 2 टनाच्या आसपास वजन या गेंड्याचे असते. तर शिंगांचा वापर आक्रमणासाठी केला जात नाही. आक्रमणासाठी यांच्या सुऱ्यांचा वापर केला जातो. बंगाल सरकारने 1932 मध्ये गेंडा कायदा पारित केला होता, त्यामुळे याचं संवर्धन करण्यात आलेलं आहे. हे जे काही एकशिंगी गेंड्यांची प्रजाती आहे ती मानस आसाममध्ये, तसेच काझीरंगा आसाम, पश्चिम बंगाल, ब्रह्मपुत्रेच्या किनाऱ्यावरील दलदलीय प्रदेश, नेपाळमधील तेराई प्रदेश येथे आढळतात. त्यानंतर तिबेटन वन्य गाढव, क्रीडा प्रकार म्हणून आनंद मिळवण्यासाठी या गाढवांना गोळ्या घातल्या जातात. तसेच हे जे काही गाढव आहे ते लडाख व तिबेटमध्ये मोठ्या प्रमाणात आढळतात. त्यानंतर हंगुल, काश्मीरी स्टॅग म्हणून देखील याची ओळख आहे. तर याला शिंगांची एकच जोडी असते. तर घनदाट वनांमध्ये 3 ते 15 हरिणांच्या कळपात हे राहत असतात आणि मार्च महिन्यात नर हरिणांची शिंगे यामध्ये झडतात, हे याचं प्रमुख वैशिष्ट्य आहे. हे जे काही प्राणी आहेत ते दक्षिण चंबा हिमालय प्रदेश, दाजिगम काश्मीर आणि 1970 मध्ये हंगुल प्रकल्पास सुरुवात केल्याने तेथे देखील या प्राण्यांचा मोठ्या प्रमाणात वावर असल्याचे आढळून येत आहे. ओके. त्यानंतर असे बरेचसे प्राणी आहेत जे रेड लिस्टमध्ये त्यांचा समावेश करण्यात आला आहे. त्यांची प्रजाती आहे ती नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. त्यामध्ये गौर हिमालयन बायसन असेल, एल्डस हिरण, बारसिंगा, चितळ, सांबर, कस्तुरी मृग म्हणजेच कस्तुरी हरण, काळवीट, आयबेक्स, चिरू, मारखोर, नीलमेंढी, निलगिरी तारह, वन्य म्हैस, वन्य याक, हॉंग हरिण, उंदीर हरिण, हिस्पीड हेअर, मोठी खार, त्यानंतर पिग्मी हॉंग, कियांग, तिबेटियन लिग्स, मायक्रोपोली मेंढी, चिंकारा, नीलगाय, ब्लॅक पॅन्थर, बंगाली लांडगा, मलाबार स्वीट्स, ढोल, तसेच नामडाफा उडणारी खार, मलबार मोठी खार, लांडगा असेल, अन्नामलाई उडणारे बेडूक, गंगेतील डॉल्फिन, घरियाल, लेदरबँक कासव, डुडॉंग पानगाय, स्पम व्हेल, ब्लू व्हेल, पूर्वीय सफेद स्टॉर्क म्हणजेच कॉकरोच, गुलाबी डोक्याचे बदक, सायबेरियन काळा बगळा, मजा राजहंस, माळढोक पक्षी, काळ्या रंगाचा बगळा, शाहीन ससाना, आसाम बांबू कवडा, हिमालयीन सोनेरी गरुड,
जर्डन कोर्सर, वन घुबड, पांढऱ्या छातीचं हेरॉन, शुभ्र पाठीचे गिधाड, सडपातळ चोचीचे गिधाड, लांब चोचीचे गिधाड, लाल डोक्याचे गिधाड, बंगाल फ्लोरकिन, हिमालयन कवेल, प्रेमळ टिटवी, चमच्यासारख्या चोचीचा सॅडपायपर, अंदमान शुभ्र दंतीय चिचुंद्री, जेनकिन्स अंदमान काटेरी चिचुंद्री, निकोबार पांढऱ्या शेपटीची चिचुंद्री, कोंडाणा उंदीर यांसारखे बरेच प्राणी जे आहेत ते नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. तर याची जर तुम्हाला इन डिटेल माहिती हवी असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याची इन डिटेल माहिती देखील मी तुम्हाला देईन. ओके. त्यानंतर भारतातील जे राष्ट्रीय जीव आहे ते कोणते कोणते आपण बघूया. तर याची माहिती तुम्हाला असेलच, पण परत रिव्हिजन होईल किंवा लक्षात राहील म्हणून मी इथे तुम्हाला सांगत आहे. तर आपला राष्ट्रीय प्राणी आहे वाघ, राष्ट्रीय पक्षी आहे मोर, राष्ट्रीय जलीय प्राणी आहे गंगेतील डॉल्फिन, राष्ट्रीय वारसा प्राणी आहे हत्ती, राष्ट्रीय फूल आहे कमळ, राष्ट्रीय फळ आहे आंबा, तर राष्ट्रीय वृक्ष आहे वड. ओके. तर याचप्रमाणे जे राज्याचे राज्य फूल, राज्य प्राणी, राज्य पक्षी आहेत त्याची देखील माहिती हवी असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा, ती देखील तुम्हाला मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. जर या लेक्चरबद्दल तुम्हाला आणखीन काही सजेशन, डाऊट्स वगैरे असतील तर ते देखील सांगा, मी ते देखील पूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणखीन जर काही आमचा आन्सर रायटिंग प्रोग्राम सिरीज देखील स्टार्ट झालेला आहे, त्याची इन डिटेल माहिती जर घ्यायची असेल तर आमच्या YouthIAS ऑफिशियल मराठी या टेलिग्राम चॅनलवरून तुम्ही घेऊ शकता. ही लेक्चर सिरीज हिंदी आणि इंग्लिशमध्ये अवेलेबल आहे, पण मराठी माध्यमातील विद्यार्थी देखील यामध्ये पार्टिसिपेट करू शकतात. त्यामध्ये तुम्ही मराठीमध्ये आन्सर लिहून पाठवायचा आहे, त्याचा आम्ही तुम्हाला मराठीमध्ये रिव्ह्यू देखील नक्की देऊ. त्याची इन डिटेल माहिती आमच्या YouthIAS ऑफिशियल मराठी या टेलिग्राम चॅनलवर आहे आणि याची फीज देखील इतर क्लासच्या मानाने खूप अफोर्डेबल अशी आहे. ओके. जर आणखीन काही सजेशन, सूचना असतील तर सांगायला विसरू नका. तसेच लेक्चर शेवटपर्यंत बघितल्याबद्दल थँक्यू. आणि लेक्चर आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.